मित्रांनो, तुम्ही रस्त्यात कुठे उभे आहात, पण तुम्हाला हव्या त्या ठिकाणी जाण्यासाठी कॅब किंवा ऑटो मिळत नाहीये किंवा तुम्ही घरी आहात आणि घरबसल्या तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी कॅब बुक करायची आहे, पण ती कशी करायची हे माहिती नाहीये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार मंडळी, ई साक्षरमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उबर ॲप्लिकेशन वापरून तुम्ही कोणत्याही ठिकाणी जाण्यासाठी ऑटो, कॅब कशी बुक करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच सगळ्यात आधी जर उबर ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचं आहे. सर्च ऑप्शनमध्ये इकडे उबर असं टाईप करा आणि हे उबर ॲप्लिकेशन तुम्हाला इथून इन्स्टॉल करायचं आहे. माझ्याकडे ते ऑलरेडी इन्स्टॉल्ड आहे म्हणून मी ते इकडनं ओपन करते आहे. आता हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर कॅब बुक करण्यासाठी हा जो इथे ट्रिप ऑप्शन आहे इथे जाऊन तुम्ही बुक करू शकता. तुम्हाला जर ऑटो बुक करायची असेल तर तुम्ही डायरेक्ट या ऑप्शनवरती जाऊनही बुक करू शकता. पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की ह्यांचा इंटरफेस म्हणजे जे काही या ॲप्लिकेशनच्या फ्रंट पेजवरती ओपन केल्या केल्या तुम्हाला ज्या गोष्टी दिसत आहेत त्या काही काळाने सतत बदलू शकतात. त्यामुळे तुम्हाला सगळ्यात सोपा उपाय म्हणजे इकडे हा जो वेअर टू असं लिहिलेला टेक्स्ट बॉक्स दिसतो आहे, ह्या रकान्यामध्ये तुमचं डेस्टिनेशन लोकेशन, तुम्हाला जिथे जायचं आहे तो ॲड्रेस तुम्ही इथे द्यायचा आहे. आता मला समजा पुणे रेल्वे स्टेशनला जायचं आहे तर तो मी इथे ॲड्रेस डायरेक्ट टाईप करेन आणि तुम्हाला जिथे जायचं आहे तो ॲड्रेस इथे खाली लिहून आल्यानंतर तो सिलेक्ट करा. आता ह्यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे काही दिवसापूर्वी आपण ओला ॲप्लिकेशनवरती सुद्धा एक व्हिडिओ अपलोड केला होता. तर तेव्हा अशी एक कमेंट आली होती की जर तुम्हाला कोणी लोकेशन शेअर केलं असेल तर ते लोकेशन तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये कसं सर्च करून तिथे जायला कॅब कशी बुक करू शकता. ठीक आहे, तर त्याचं एक उदाहरण म्हणून आता समजा इकडे हे लोकेशन शेअर केलेलं आहे. आता ही लिंक जशीच्या तशी कॉपी करून ती मला उबर किंवा ओलामध्ये सर्च करण्याचा ऑप्शन नाही. त्यामुळे तुम्हाला जर अशी कोणी लिंक पाठवली असेल तर ती गुगल मॅप्समध्ये ओपन करा. हे अशा प्रकारे तुम्हाला ठिकाण दिसत असेल ते झूम करून त्यातलं सगळ्यात जवळचं जे काही लोकेशन येईल ते सिलेक्ट करा आणि त्या ठिकाणाचा ॲड्रेस तुम्ही ओलामध्ये देऊ शकता. इकडनं तुम्ही ॲड्रेस कॉपी करा आणि नंतर तुमच्या उबर ॲप्लिकेशनमध्ये तो पेस्ट करून त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. आता मी इथे पुणे रेल्वे स्टेशन सिलेक्ट करते आहे. तुम्हाला हवं ते ठिकाण दिल्यानंतर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्यांचे प्रकार तुम्हाला आलेले दिसतील. इकडे जसं उबर गो आहे, ह्या प्रकारची गाडी जर तुम्ही बुक केली तर ती किती वेळात अवेलेबल होईल, किती वेळात तुमच्या ठिकाणी येऊन पोहोचेल हे इथे वेळ दिलेली आहे. जसं की उबर गो 3 मिनिटात येऊ शकते, ऑटो 2 मिनिटात येऊ शकते. नंतर प्रत्येक वाहनामध्ये किती माणसं ॲकोमोडेट होऊ शकतात तो नंबर पण इथे दिलेला आहे. जसं की नॉर्मल उबर गो जी गाडी आहे ती 4 माणसं त्यातनं जाऊ शकतात, ऑटोमधनं 3 माणसं जाऊ शकतात. उबर एक्सेल जी आहे ती मोठ्या साईजची गाडी आहे, 6 माणसं जाऊ शकतात. अशा प्रकारे तुम्ही किती लोक आहात त्यानुसार तुम्ही कोणती गाडी सिलेक्ट करायची ती ठरवू शकता. आजकाल बऱ्याचशा वाहनांमध्ये CNG किट इन्स्टॉल केलेलं असतं, त्यामुळे त्याचे जे सिलेंडर येतात ते पण बऱ्यापैकी जागा घेतात. त्यामुळे मागे ट्रंकमध्ये सामान मावण्याची कॅपॅसिटी बऱ्यापैकी कमी असते. त्यामुळे जर तुमच्याकडे सामान भरपूर असेल तर त्यासाठी तुम्ही जेवढी माणसं आहेत त्यापेक्षा जरा मोठी गाडी बुक करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथनं तुम्हाला हवी ती गाडी इथून सिलेक्ट करा. जसं की आत्ता मी इथे समजा उबर गो सिलेक्ट करते आहे. इथे पुन्हा एकदा तुम्हाला प्राईस किती होईल आणि काय ते सगळे डिटेल्स आलेले दिसतील. हे जे कॅश लिहिलेलं आहे ह्याच्या बाजूला उजवीकडे तुम्हाला एक त्रिकोण दिसतो आहे, ह्यावरती जाऊन तुम्हाला हवे असलेला पेमेंट मेथड इकडनं सिलेक्ट करू शकता. आत्ता मी इथे कॅश मेथड सिलेक्ट करते आहे. या वरच्या फुलीच्या चिन्हावरती क्लिक करून आपण हे बंद करूया. इकडे तुम्हाला लगेच जायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट चूज उबर गोवरती सिलेक्ट करू शकता. आणि जर तुम्हाला स्केड्यूल करायची असेल म्हणजे मला आत्ता निघायचं नाही आहे, 1-2 तासांनी निघायचं आहे किंवा उद्या सकाळी पहाटे लवकर निघायचं आहे तर तुम्ही आदल्या दिवशी गाडी बुक करून ठेवू शकता. तर तुम्हाला पिकअप ॲट म्हणजे कधी तुम्हाला पिकअप करायला हवं आहे ती तिथे तुम्ही तारीख, वेळ इथनं सगळं देऊ शकता. तुम्ही पिकअप टाईम दिल्यानंतर तुम्हाला किती वाजेपर्यंत ते तिकडे ती गाडी पोहोचवेल तो ड्रॉप ऑफ टाईम पण ऑटोमॅटिकली ते कॅल्क्युलेट होऊन आलेला दिसतोय. नंतर नेक्स्टवरती टॅप करून तुम्ही ती बुक करू शकता. ठीक आहे,
आणि जर तुम्हाला आता लगेच गाडी बुक करायची असेल तर चूज उबर गो वरती आपण टॅप करूयात. तुमचं पिकअप लोकेशन इकडे आलेलं दिसेल. मॅपवरती एकदा ते चेक करा करेक्ट आहे की नाही. नाहीतर तुम्ही मॅप हा ड्रॅग करून तुमचं पिकअप लोकेशन ही जी पिन आहे ही ठराविक ठिकाणी ड्रॉप करून चेंज करू शकता. कन्फर्म पिकअप वरती टॅप करा. इकडे कन्फर्मिंग युअर ट्रिप म्हणून आलेलं आहे. आता ते आपल्या सोयीनुसार आपल्या ठिकाणी कोणत्या कॅब्स अवेलेबल आहेत ते इथे सर्च होतं आहे. ट्रिप डिटेल्सवरती जाऊन तुमची अमाऊंट किती आहे, ड्रॉप आणि पिकअपचं ठिकाण तुम्ही काय सिलेक्ट केलेलं आहे ते तुम्ही इथनं परत बघू शकता. आणि कॅन्सल राईडचा ऑप्शनही इथे अवेलेबल आहे. ह्यावर क्लिक करून तुम्ही चुकून जर काही वेगळा ॲड्रेस दिला असेल किंवा एका वेळेला दोघांनी समजा कॅब बुक केली, अशा केसमधनं इथं कॅन्सल राईडवरती टॅप करून तुम्ही ही राईड कॅन्सल करू शकता. आता आपण हे क्लोज करूया. बऱ्याचदा असं होतं की तुमची कॅब बुक होऊ शकत नाही, बराच वेळ लागतो पण एखाद्या कॅब मिळत नाही, तेव्हा इकडे ॲड एक्स्ट्रा फॉर युअर ड्रायव्हर हा ऑप्शन पण खाली आहे. जर तुम्हाला तुमच्या ड्रायव्हरला टिप द्यायची असेल किंवा जसं मी म्हटलं की बऱ्याचदा कुठलं तरी दूरचं लोकेशन असतं किंवा फार गाड्या अवेलेबल नसतात, अशा वेळेला तुम्ही काही एक्स्ट्रा टिप ॲड केली तर ड्रायव्हर्सनाही ते कन्व्हिनियंट होऊ शकतं आणि तुम्हाला कॅब लवकर मिळू शकते. त्यासाठी हा ॲड एक्स्ट्रा फॉर युअर ड्रायव्हर हा इथे ऑप्शन खाली दिलेला आहे. इकडे लिहून आलेलं आहे इट्स बिझियर दॅन युज्युअल, थँक्स फॉर युअर पेशन्स, म्हणजे अजून थोडा वेळ लागणार आहे आपल्याला कॅब मिळण्यासाठी. आता इथे आपली गाडी बुक झालेली आहे. कोणी तुमच्या ड्रायव्हर डिटेल्स, गाडीचे डिटेल्स इथे तुम्हाला आलेले दिसतील. तर तुम्ही गाडीत बसल्यानंतर तुम्हाला हा पिन नंबर त्यांना द्यायचा आहे आणि तुमची ट्रिप स्टार्ट होईल. इकडे जाऊन तुम्ही पुन्हा एकदा डिटेल्स इकडनं बघू शकता. तुम्हाला कॅन्सल करायची असेल तर राईड कॅन्सलही करू शकता. तर अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की तुम्ही उबर ॲप्लिकेशन वापरून कोणत्याही ठिकाणी जाण्यासाठी कॅब कशी बुक करू शकता. तुम्ही ह्यापूर्वी जर कधी उबर ॲप्लिकेशन वापरलं नसेल तर ते तुमच्या मोबाईलवरती लगेच इन्स्टॉल करून घ्या. एक दोनदा ॲप्लिकेशन ओपन करून नुसते आत काय काय ऑप्शन्स आहेत ते बघून घ्या, म्हणजे तुमची थोडीशी त्या ॲप्लिकेशनबरोबर ओळख होईल. आणि जेव्हा पुढच्या वेळेला तुम्हाला कुठे जायचं असेल तेव्हा हा व्हिडिओ परत एकदा बघा वाटल्यास आणि तुम्ही स्वतः कॅब बुक करून बघा. तुमचा अनुभव कसा होता हे मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की कळवा. ई साक्षरचे नवनवीन व्हिडिओज असेच बघत राहा आणि डिजिटली साक्षर होत राहा. धन्यवाद.